नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. सो टुडे इन दिस लेक्चर वी आर गोइंग टू लर्न द कन्सेप्ट ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. ओके, म्हणजेच मराठीमध्ये त्याला ऊर्जेचं रूपांतरण असं म्हणतो. सो वी नो दॅट द एनर्जी इज रिक्वायर्ड फॉर डुईंग एनी वर्क. ओके, इन फॅक्ट दॅट एनर्जी इज नथिंग बट द कॅपॅसिटी टू डू वर्क. कार्य करण्यासाठी, काम करण्यासाठी आपल्याला ह्या ऊर्जेची गरज असते. ओके, वी रिक्वायर्ड दॅट एनर्जी. ती जी काही ऊर्जा असते ती एका फॉर्ममधून ती दुसऱ्या फॉर्ममध्ये आपण ट्रान्सफॉर्म करतो. ओके, like they have asked you one question there, which are the different forms of energies and which type of energy is used in each of the following process. Okay, so first, that which are the different types of energy forms. So we know that there is a mechanical energy, there is electrical energy, electromagnetic energy. Okay, then your sound energy, heat energy, or whatever it is called as the thermal energy. Then chemical energy is there. Okay, so likewise there are different forms of energy. Now which type of energy is used in each of the following processes? तर तुम्हाला खाली काहीतरी प्रोसेसेस दिलेल्या आहेत बघा. फर्स्ट वन इज दॅट दी अ स्ट्रेच पीस ऑफ रबर. पहिली काय प्रोसेस आहे? अ स्ट्रेच पीस ऑफ रबर, म्हणजे एका रबराचा ताणलेला तुकडा. त्याच्यामध्ये कुठला ह्या ऊर्जेचा कोणता प्रकार असेल असं विचारलंय तुम्हाला. तर बघा, ओके, सो दॅट रबर इज स्ट्रेच वन. स्ट्रेच म्हणजे त्याला काहीतरी आपण समथिंग पोझिशन दिली. सो ही कोणती एनर्जी असणार आहे? पोटेन्शियल एनर्जी, मेकॅनिकल टाईप एनर्जी आहे ही पोटेन्शियल. देन नेक्स्ट वन इज द फास्ट मुव्हिंग कार. नेक्स्ट वन इज दॅट फास्ट मुव्हिंग कार. दॅट कार इज मुव्हिंग फास्ट. सो ती जी काही गाडी आहे ती वेगानं जात आहे. सो वी नो दॅट कार इज इन अ मोशन. सो कुठली एनर्जी पोजेस करेल ती? कायनेटिक एनर्जी. दॅट इज अगेन अनदर मेकॅनिकल टाईप. देन the whistling of cooker due to the steam. So steam म्हणजे वाफेमुळं जे काय तुमच्या घरातील कुकर असतो तो त्याच्यातून शिट्टी आपल्याला ऐकू येते. ओके, सो दॅट इज व्हॉट. फर्स्ट ऑफ ऑल देर इज अ साऊंड एनर्जी. ओके, ॲज दॅट कुकर whistles. देन why it whistles? Because of the steam. Okay, because of the steam pressure. So that is what the steam energy, or you can call it as the thermal energy. Okay, समजलं. or fluid energy, त्याला फ्लुइड पॉवर सुद्धा म्हणतो आपण. Now next, fourth one, the crackers exploded in Diwali. So we know that we are celebrating Diwali festival with some firecrackers. Okay, so what is that? What is the form of energy in that firecrackers or the crackers? Okay, basically first of all it has some chemical energy. Okay, which is stored in that firecracker. Then as you burn that or ignite that firecracker, okay, so there will be the conversion of chemical energy into light energy, into sound energy and heat energy or the thermal energy. Okay, so next is that the fan running on electricity. विजेवर चालणारा पंखा. ओके, पुढचं काय बघा? विजेवर चालणारा तुमचा इलेक्ट्रिसिटीवर चालणारा फॅन. ओके, सो व्हॉट इज द एनर्जी? ओके, बघा आता. फर्स्ट ऑफ ऑल इट रन्स ऑन द इलेक्ट्रिसिटी. इट मीन्स देर इज अ इलेक्ट्रिक एनर्जी. बघा तिथं विद्युत ऊर्जा आहे, बरोबर. नेक्स्ट वन इज दॅट फॅन्स रन्स ऑन दॅट इलेक्ट्रिसिटी, म्हणजे तो फिरतोय. सो व्हॉट इज दॅट फॉर्म ऑफ एनर्जी देअर? मेकॅनिकल एनर्जी. कुठली? मुव्हिंग आहे, मोशनमध्ये आहे, विच मीन्स कायनेटिक एनर्जी इज देअर. गतिज ऊर्जा तिथं आहे. देन सिक्स्थ वन इज दॅट ड्रॉइंग आउट पीसेस ऑफ आयर्न फ्रॉम गार्बेज युझिंग मॅग्नेट. ओके, सो सिम्पल आहे. मॅग्नेटिक फील्ड तिथं क्रिएट करून किंवा मॅग्नेटिक अट्रॅक्शन क्रिएट करून आपण ते जे काय नट असेल आयर्नचे ते आपण सेपरेट करतोय, सॉर्ट आउट करतोय त्या गार्बेजमधून. ओके, बाय युझिंग मॅग्नेट. सो विच टाईप ऑफ एनर्जी इज देअर? मॅग्नेटिक एनर्जी. तिथं कुठली असणार? मग लोह चुंबकीय ऊर्जा असेल. देन ब्रेकिंग ऑफ ग्लास विंडो पेन बिकॉज ऑफ अ लाऊड साऊंड. सो ॲज यू नो दॅट if you increase your volume of your loudspeaker or the TV, okay, so there is a case of vibration in your house. Okay, sometime it can break some glass pieces also, or the glass object also. So what is that form of energy? That is nothing but the sound energy, high sound energy. Okay, so those are the different forms of energy and those are used in different appliances. So that energy can be transformed into one form to another form. So the example is given that there is a firecracker which already have the chemical energy in that. Okay, so as you burn it, so it will convert into heat, light and the sound. Okay, got it? Now some figure is there. So in that diagram the conversion of that different forms of energy is given.
and these some appliances are given that convert that energy. Okay, so let's see one by one. First one, an engine or fan. Engine and fan is there. So engine किंवा पंखा दिलेला आहे तुम्हाला तिथं बघा. So what it does that it gets electrical energy and it converts it into a mechanical energy. बघा, इंजिन किंवा पंखा, बरोबर, पंख्याला इलेक्ट्रिकल इंजिन किंवा ॲक्च्युली तिथं मोटर म्हणायला पाहिजे होतं त्याने, तिथं इंजिन तिथं मोटर और फॅन असं असायला पाहिजे. ठीक आहे. आता बघा, मोटर असते तुमची घरातील किंवा फॅन जो असतो तो काय करेल बघा, तुम्ही जसं बटन ऑन करता त्या फॅनचं तसं इलेक्ट्रिकल एनर्जी विल सप्लाय टू दॅट फॅन अँड देर इज अ मोटर, देर इज अ वन रोटेटिंग मोटर. एक मोटर असते त्या फॅनमध्ये, ती फिरायला लागते. ओके, सो ती फिरायला लागते म्हणजेच इट कन्वर्ट्स दॅट एनर्जी इन टू इलेक्ट्रिकल एनर्जी इन टू मेकॅनिकल एनर्जी. मेकॅनिकल कायनेटिक एनर्जीमध्ये आपण त्याचं कन्वर्जन करतो. ओके, नाव similar to that there is a generator, okay, and that acts opposite to your motor, or fan. Okay, now how it works, that it gets some mechanical energy and it converts into a इलेक्ट्रिकल एनर्जी. बघा, सिंपल. जनरेटर काय करतोय तर मेकॅनिकल एनर्जी घेतोय, म्हणजे आपण त्याला काहीतरी काहीतरी फ्यूल वगैरे सप्लाय करतोय, बरोबर. इंधन आपण त्याच्यामध्ये टाकून ती जी काय आहे ते रोटरी मुवमेंट किंवा रोटरी मोशन क्रिएट करतोय. दॅट इज व्हॉट दी मेकॅनिकल एनर्जी अँड दॅट जनरेटर कन्वर्ट्स दॅट मेकॅनिकल एनर्जी, गेट्स दॅट मेकॅनिकल एनर्जी फ्रॉम इंजिन अँड इट कन्वर्ट्स इन टू इलेक्ट्रिकल एनर्जी. जनरेटर काय करतो मग, मेकॅनिकल एनर्जी घेतो आणि त्याचं कन्वर्जन इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये मिळतं आपल्याला, बरोबर. आपण जनरेटर वगैरे बघितले असतील, लाईट्स सोर्स म्हणून किंवा इलेक्ट्रिसिटी सोर्स म्हणून आपण वापरतो बऱ्याच ठिकाणी ते. ओके, ज्या ठिकाणी आपल्याला इलेक्ट्रिसिटी मिळत नाही अशा ठिकाणी आपण हे जनरेटर वापरतो. नाव नेक्स्ट इज दी सोलार सेल और PV सेल, सोलार और फोटोवोल्टाइक सेल. बघा, सोलार सेल, तुमचे पॅनल्स असतात त्याला PV सेल्स, फोटोवोल्टाइक सेल असं सुद्धा म्हणतो. सो दॅट टेक्स युअर light energy, that solar cell or photovoltaic cell takes light energy or the solar energy from the sun and it converts into electrical energy. ते काय करतात, सूर्याची उष्णता किंवा सूर्याचे सनरेज घेतात, त्याचं कन्वर्जन कशात करतात तर इलेक्ट्रिकल. तिथं PV सेल्स असतात, त्याची प्रॉपर्टी असते ॲज इट गेट्स दी लाईट ऑन दॅट ऑब्जेक्ट इट विल क्रिएट सम पोटेन्शियल डिफरन्स अँड दी इलेक्ट्रिसिटी. ओके, सो जेव्हा त्या वस्तूंवर, त्या PV सेलची जी काही ठराविक वस्तू असतात किंवा त्याच्यावर लाईट सोर्स पडला तर काय होतं, त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी निर्माण होते. सो लाईकवाईज सोलार सेल टेक्स दी लाईट एनर्जी अँड इट कन्वर्ट्स इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी. So opposite to that there is a electrical lamp. Okay, so as you give the electricity to that lamp, okay, it will give you the light energy. जेव्हा तुम्ही बटन चालू करता तेव्हा तो बल्ब वगैरे ऑन होतो, ट्यूब ऑन होते. याचा अर्थ काय तर आपण त्याला इलेक्ट्रिसिटी सप्लाय केली आणि त्याचं कन्वर्जन कशात केलं, लाईट एनर्जीमध्ये. जो प्रकाश आहे तो आपल्याला मिळाला. नाव नेक्स्ट इज दॅट दी प्रायमरी सेल. ओके, नाव दॅट प्रायमरी सेल टेक्स केमिकल एनर्जी. बघा, तुम्ही ॲसिड वगैरे यूज करतो आपण त्या सेलमध्ये आणि इट गिव्ज यू दी इलेक्ट्रिकल एनर्जी. ओके, सो ॲसिडिक जसं रिॲक्शन होतील तसं तुम्हाला इलेक्ट्रॉन्स मिळत राहतात आणि बिकॉज ऑफ दॅट मोशन ऑफ इलेक्ट्रॉन और द मुवमेंट ऑफ इलेक्ट्रॉन यू विल गेट दॅट इलेक्ट्रिकल एनर्जी. बघा, इथं कशाच कन्वर्जन होतं, प्रायमरी सेल म्हणजे तुमच्या गाडीमध्ये असणारी बॅटरी वगैरे. ओके, तर त्या बॅटरीमध्ये काय तर केमिकल एनर्जी त्यानं जी काय असेल ती घेतली. ओके, सो याची रिॲक्शन ॲसिडची वगैरे रिॲक्शन होते. सो इट टेक्स दॅट केमिकल एनर्जी, इट कन्वर्ट्स इनटू इलेक्ट्रिकल एनर्जी आणि त्याच्यापासून आपण ते जे काय प्रायमरी सेल असेल ते आपल्याला इलेक्ट्रिकल एनर्जी सप्लाय करतं. नाव नेक्स्ट बघा, त्याच्या अपोजिट सेकंडरी सेल आहे. इट टेक्स इलेक्ट्रिकल एनर्जी अँड गिव्ज यू दी केमिकल एनर्जी बॅक. ओके, सो ज्यावेळी आता हे चार्जिंग आणि डिस्चार्जिंग कन्सेप्ट आहे थोडक्यात. बघा, आपल्या मोबाईलची बॅटरीसुद्धा जेव्हा आपण चार्जिंग करतो तेव्हा ही सेकंडरी सेलची कंडिशन असते, म्हणजे आपण त्याला इलेक्ट्रिसिटी सप्लाय करत असतो आणि ते जे काही इलेक्ट्रिकल केमिकल जे आहे किंवा केमिकल एनर्जी आहे ती परत रिस्टोर होते तिथं. ओके, आणि जेव्हा आपण डिस्चार्ज करतो बॅटरी, म्हणजे यूज करताना मोबाईल किंवा इतर साधनं यूज करताना बॅटरी डिस्चार्ज होत असते, तेव्हा सिम्पल तिथे केमिकल रिॲक्शन होऊन काय होते, ते प्रायमरी सेल जे काय केमिकल रिॲक्शन होऊन ती केमिकल एनर्जी घेते आणि आपल्याला इलेक्ट्रिसिटी देत असते. नाव नेक्स्ट वन इज दी मायक्रोफोन. ओके, सो दॅट मायक्रोफोन इज देअर. सो मायक्रोफोन टेक्स और रिसीव्स माय sound here, okay, and it converts into electrical
signal there, okay, and it processes in your video as a audio, okay. So जे काही हा मायक्रोफोन आहे तो काय करतोय, माझा आवाज रिसीव्ह करतोय, ओके, आणि तो परत मोबाईलला पाठवून त्याचं कन्वर्जन मग जे ऑडिओ सिग्नल्स इलेक्ट्रिकल सिग्नल आहेत त्याच्यामध्ये करतोय, ओके. आणि त्याच्या अपोजिट टू दॅट काय लाऊडस्पीकर असतो बघा. लाऊडस्पीकर काय, so as you give electrical energy to that loudspeaker, okay, it will give you the loud sound there. म्हणजे त्याचं कन्वर्जन कशात करतोय तो, लाऊडस्पीकर मध्ये, सॉरी लाऊड साऊंड मध्ये करतोय, म्हणजे साऊंड एनर्जी मध्ये करतोय, ओके. Then last example is that the thermocouple and heater. Now let's see the thermocouple, how it works. Thermocouple takes heat energy and it converts that heat energy into the electrical energy and gives you the values. Thermocouple is nothing but the measuring instrument, okay, which measures the heat, okay. So it gives you the temperature value there. तुम्हाला थर्मोकपल जे असतात ते टेम्परेचर व्हॅल्यू दाखवतात तिथे किती टेम्परेचर आहे, बरोबर. हाय टेम्परेचरसाठी आपण हाय टेम्परेचर कंडिशनसाठी हे थर्मोकपल वापरतो, बाकी आपण थर्मोमीटर वगैरे माहिती आहे, ठीक आहे. तर हे थर्मोकपल काय करतात, तर त्याचे ॲक्च्युली 2 जंक्शन असतात, ठीक आहे. तर 2 वेगळ्या मटेरियलपासून बनलेलं हे असतं. तर ते काय करतात, जिथं तुम्ही हीट असेल तिथं सपोज प्लेस केलं तर तिथून ते हीट एनर्जी घेतं आणि त्याचं कन्वर्जन इलेक्ट्रिकल सिग्नलमध्ये करतं आणि त्या इलेक्ट्रिकल सिग्नलचं परत कॅलिब्रेशन वगैरे करून आपण तिथं टेम्परेचर किती आहे ते सांगू शकतो बघा, ओके. त्यानंतर हीटर त्याच्या अपोजिट, तो काय करतो, त्याला आपण इलेक्ट्रिकल सप्लाय देतो आणि तो गरम होतो आणि जे काय असेल ते पाणी वगैरे आपलं तापलं जातं, ओके. सो लाईकवाईज इट टेक्स इलेक्ट्रिकल एनर्जी अँड इट कन्वर्ट्स इनटू अ हीट एनर्जी. याच्या व्यतिरिक्त आणखी खूप आपल्या आजूबाजूला अप्लायन्सेस आहेत, तुम्ही तुमच्या घरामध्ये बघू शकता आणि त्याचं कन्वर्जन फॅक्टर काढू शकता किंवा त्याचं कसं कन्वर्जन होतं, कुठली एनर्जी ते घेतं, इनपुट घेतं आणि आउटपुट देतं, तर हे तुम्ही फाइंड आउट करू शकता, ओके. समजलं. तो आपल्या घरातले इक्विपमेंट लिस्ट आउट करा आणि त्याचं हे फाइंड आउट करा. So that is what the transformation of energy, okay. Now let's learn the law of conservation of energy. Law of conservation of energy simple law आहे तो बघा. कंजर्वेशन म्हणजे आपण आधी पण शिकलोय, कंजर्वेशन म्हणजे आहे तसंच राहणे, बरोबर. अक्षयतेचा सिद्धांत किंवा नियम, ऊर्जा अक्षयतेचा नियम असं म्हणतो, लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ एनर्जी. म्हणजे काय, तर जी काय ऊर्जा आहे ती नष्टही होत नाही, थोडक्यात अक्षय म्हणजे तशीच राहणे, तशीच टिकून राहणे, बरोबर, त्याचा क्षय नाही असं. सो काय लॉ सांगतो बघा, व्हॉट इट स्टेट्स दॅट द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी स्टेट्स दॅट द एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉयड. एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड नॉर बी डिस्ट्रॉयड. इट कॅन ओनली कन्वर्टेड इनटू वन फॉर्म टू अनदर फॉर्म. इट कॅन ओनली कन्वर्टेड इनटू वन फॉर्म टू अनदर फॉर्म. सो दस द total amount of energy in the universe remains constant. So because of that, whatever the total energy in this universe have, this remains constant. Got it? समजलं का बघा. एनर्जी कॅन नायदर बी क्रिएटेड म्हणजे ऊर्जा जी आहे ती निर्माणही करू शकत नाही, ओके, अँड नॉर बी डिस्ट्रॉयड, आणि ती आपण नष्टही करू शकत नाही. मग काय करू शकतो, इट कॅन ओनली कन्वर्टेड इनटू वन फॉर्म टू अनदर फॉर्म. असंच आपण आत्ता बघितलं तशा एक्झाम्पलमध्ये एका प्रकारातून दुसऱ्या प्रकारांमध्ये त्या ऊर्जेला आपण काय करू शकतो, कन्वर्ट करू शकतो, त्याचं रूपांतरण करू शकतो, ओके. याचाच अर्थ काय, तर ही जी काय ऊर्जा आहे ती नष्ट होत नाही, तयारही करता येत नाही, ही तशीच टिकून राहते, दॅट रिमेन्स कॉन्स्टंट. मग ती तशीच सदैव अक्षय राहते. या विषयामध्ये ही जी ऊर्जा आहे ती सदैव अक्षय राहते. काय लॉ आहे तो तुमचा, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. गॉट इट. काय म्हणायचं त्याला, ऊर्जा अक्षयतेचा सिद्धांत, नियम, सिद्धांत किंवा नियम. समजलं, ओके. याची डेफिनेशन आहे इथं व्यवस्थित लिहून घ्या. नाव लेट्स ट्राय दिस. देयर इज वन ॲक्टिव्हिटी. मेक अ 2 pendulum of same length, okay, the figure is there. Make a 2 pendulum of same length with the help of thread and 2 nuts. Tie another thread in the horizontal position. बघा इथे तुम्हाला फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे एक दोरी घ्यायची अशी आडवी, त्याला असे उभे 2 पेंडुलम तयार करायचे. कसे पेंडुलम तयार करायचे, तर त्या दोरीच्या एका टोकाला नट बांधायचे, ओके, आणि ते असे तोडायचे. दोघांची लेंथ व्यवस्थित सेम ठेवायची.
Now tie the two pendulum to that horizontal thread in such a way that they will not hit each other while swinging. ओके, मग आता ते ते जे काय दोन्ही पेंडुलम आहेत सो ते काय करायचंय तर असे आडवी जी काय आपली दोरी होती त्याला बांधायचे, असे बांधायचे की ते एकमेकांना आदळणार नाहीत. म्हणजे जसं त्याला हे त्यांना आपण पुश फोर्स दिल्याशिवाय ते एकमेकांना थडकणार नाहीत किंवा एकमेकांवर आदळणार नाही. दोघांची उंची काय करायची आपल्याला समान ठेवायची आहे. नाव स्विंग वन पेंडुलम अँड ऑब्झर्व. मग आता काय करा, एक पेंडुलम जो आहे एका पेंडुलमला काय करा धक्का द्या. ओके, एका पेंडुलमला धक्का दिल्यानंतर काय होणार आहे बघा, तो पेंडुलम आहे सपोज ही एक आहे आणि हा एक आहे. ओके ठीक आहे. सो सपोज तुम्ही याला काहीतरी पुश फोर्स दिला, त्याला काहीतरी ढकललं, तर तो काय होणार आहे याला जाऊन थडकणार आहे. बरोबर का, याला जाऊन काय होणार आहे तो थडकणार आहे. सो ॲज इट इज इन अ मोशन, ओके, इट हॅज सम kinetic energy. Now it possesses some kinetic energy. So as it strikes over another object, another pendulum, so it will gives that kinetic energy to that object, so it will move again there. ओके, तर तो काय होईल, हा दुसरा ऑब्जेक्ट जो स्टेशनरी होता तो सुद्धा तिकडे काय होईल मूव होईल. ओके, त्याने एक सर्टन हाईट रीच केल्यानंतर इथून इथपर्यंत आला तो, परत तो काय होईल रिटर्न. ओके, परत तो रिटर्न येईल. ठीक आहे. सो रिटर्न येऊन काय होईल, हा इथून परत इथं रिटर्न आलेला असेल. बरोबर ठीक आहे. सो परत तो रिटर्न येऊन या ऑब्जेक्टला परत एक धक्का देईल. सो परत हा ऑब्जेक्ट किंवा हा पेंडुलम हा नट इकडे सरकेल. ओके, सो सिमिलर परत हा ऑब्जेक्ट जो इकडे आलेला स्टेशनरी तो परत इथे येणार. ओके, या पोझिशनला येणार. परत हा काय करेल, परत इथून रिटर्न जाईल. एका सर्टन हाईट रीच केल्यानंतर तो परत इथून इथं जाईल आणि इथून परत याला जाईल, परत याला तो स्ट्राईक करेल. सो असं हे जे काय स्ट्रायकिंग आहे ते सुरूच राहील. सो यू विल सी दॅट द स्पीड ऑफ ऑसिलेशन्स ऑफ पेंडुलम. हां, आता याच्यात काय होईल, हे जे काय स्पीड आहे ते अकॉर्डिंग टू द ग्रॅव्हिटेशन किंवा ग्रॅव्हिटेशनल पुल फोर्स ते स्पीड जे आहे ते कमी कमी होत राहील. द सेकंड पेंडुलम विच वॉज इनिशियली स्टेशनरी बिगिन्स टू स्विंग, दस वन पेंडुलम ट्रान्सफॉर्म इट्स एनर्जी टू अनदर. सो याचाच अर्थ तुम्ही बघितलं. सो इट पजेस सम एनर्जी बिकॉज ऑफ वॉट एव्हर द फोर्स दॅट यू हॅव अप्लाइड अँड इट गिव्स दॅट एनर्जी, कायनेटिक एनर्जी to that stationary object and that stationary object will move there. ओके, सो स्टेशनरी ऑब्जेक्ट जो असेल तो तिथं मूव्ह किंवा तो स्विंग करायला लागेल. ओके, मग याची जे काय सम पार्ट ऑफ एनर्जी आहे इथं काय झाले, इथं शेअर झाले ना, सो ते कमी झाले. मग तो थोड्याशा कमी अंतरावरून इथे येणार आहे. सो हे जे काय डिस्टन्स आहे, रिचिंग डिस्टन्स आहे, ते हळूहळू कमी होणार. याचं सुद्धा रिचिंग डिस्टन्स आहे ते काय होणार आहे, हळूहळू कमी होणार आहे. ओके, आणि परत ते मग ते त्यांच्या इनिशियल पोझिशनला येतील. इथं तुम्हाला शिकायचं काय आहे, फक्त व्हॉट एव्हर द शेअर ऑफ दॅट एनर्जी ऑर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. गॉट इट. सो समजलं तुम्हाला हे, ठीक आहे. तर हे व्यवस्थित लक्षात घ्या. दॅट इज व्हॉट द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ एनर्जी. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी पण व्यवस्थित पाठ करा. ठीक आहे.